श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 31. ओम नमो भगवते आदिनाथाय. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रयाय नमः. श्री सद्गुरुनाथाय नमः. नमो नंगे स्वामी. जय जयाजी नंगे समर्था. त्रिभुवनी सर्वही सत्ता. दीनबंधू अनाथनाथा कृपा मूर्ती. करता हरता पालक जगाचा, तुझ विनधूचा नसेची साचा. दीन दयाळा बाप भक्तांचा, वसलासी डव्हे क्षेत्री. धन्य धन्य करुणा करा, दीन अनाथा देसी थारा. मनमोहना कृपा सागरा, तारिले भक्त बहु. जे जैसे मागती तुझ लागुनी, तैसेची तू देसी मोक्षदानी. सुख सागरची भक्तांच्या मनी, वाटसी नंगे नाथा. अघटित शक्ती तुझी असे, रेड्या मुखी वेद सुरसे. वदवोनी गर्वासी नाशे, वेदज्ञांच्या. शक्ती धने ज्ञाने जे गर्विष्ठ, अनंत प्रकारे करिसी नष्ट. भक्तजना जगी प्रगट, करिसी नंगे स्वामी. प्रगट होनी निज भक्ता, भेटसी त्यांना स्वयेनाथा. सर्व ही हरिसी व्यथा अनंत कृपे. धन्य धन्य गुरु नंगे नाथा, किती वर्णू भक्त वात्सल्यता. म्हणूनच तुझ भक्त पिता, भक्ते संबोधिले. मूळ माया आधी जो गण, तोची तू नंगा भगवान. अनाम निराकार निर्गुण, तुची होसी स्वय. तुझियाची सत्ते जग झाले, कर्म न्यायी पाळीतोसी भले. अंती तुझ माझी समावले, वाही पुराणी. ब्रह्म हरिहर तुची नटला, मायातीत परी मायावी झाला. कर्तुम अकर्तुम शक्ती तुला, जग कार्यास्तव. चराचरी विश्वी जो भरला, तोची तू तवे गावी प्रगटला. भक्ता भेटुनी अलिप्त झाला, विश्वी पहिल्या परी. तुझी या भक्तासीच तू दिससी, जगी जनी भक्त प्रगटवीसी. भक्त देहातून कार्य करीसी, अवताराचे सदा. परब्रह्माचा तू अवतार, सगुण निर्गुण सर्वसार. मनबुद्धीचा कुंठे विचार, तुझे सामर्थ्य जाणण्या. मना लावावे वळण, मना संगे नारायण. भक्ती मार्ग गाठे पूर्ण, पवित्र मने. जेथे आहे सद्बुद्धी, साध्य होती रिद्धी सिद्धी. सहजी तुटे उपाधी, दुष्ट कर्म माया. सत्कर्म भक्ती अंगी वाढे, धनद्रव्याचे नसे कोडे. सारासार विचार जोडे, आनंद मना. मन होई समाधान, कर्मा परी योग पूर्ण. सुख दुःख कर्मची जाण, ज्ञान होई ऐसे. जया अंगी सत्कर्म सार, तयासी मिळे ज्ञान विचार. सारासारी वर्ते निरंतर, समाधान लाभे. समाधान ज्यांची या मनी, तेची भोगिती सुख जनी. संसार करीती जीवनी, परिभाव वेगळा. त्रासिती ना कधी कुणा, सुखवीती दुःखी मना. अखंडित नारायणा, भजती भावे. भगवंता भजती मनी, सत्कर्मी रत प्रगट जनी. परोपकार निशिदिनी, सेविती साधू संता. ऐशाचा संसार सदानंदी, नसेची तया दुःख व्याधी. भगवंत भक्तीच्या छंदी, राही निरंतर. त्यांच्या आनंदा नसे पार, शांतीचा जणू सागर. दुःखे संकटे जरी थोर, आलिया न ढळे. या सर्वासी मुख्य कारण, सद्बुद्धी सत्कर्मची जाण. अगाध सद्बुद्धी महिमान, प्रगट दिसे जगी. बुद्धी श्रेष्ठ जगी म्हणती, सर्व करीती स्वये प्रगती. परी बुद्धीवरी जी शक्ती, कोणीही ना शोधिती. वायू पाणी अग्नी त्रिगुण ज्योती, त्यासीच म्हणती आत्मशक्ती.
सत्ता जिची प्रत्यक्ष त्रिजगती, बुद्धी ही अंकित जिच्या. आत्मा परमात्मा स्वरूपात, वायू पाणी अग्नी दैवत. चराचरी भरले साक्षात, आत्मरूप सर्व देही. म्हणून सद्बुद्धी चाहत्यासी, सद्भक्ती करावी अहर्निशी. सर्व जीवावसे ऋषिकेशी, समजूनी करा सत्कर्म. सद्भाव होता अंतरासी, सामर्थ्य मिळे सत्कर्मासी. सत्कर्म केल्या दीननीशी, सद्बुद्धीचा येई योग. सत्कर्म अंगी लीन भूती, सद्बुद्धी पवित्र चित्ती. त्यासी मिळे सद्गुरु मूर्ती, सहजची न शोधता. गुरुपासूनी सत्य ज्ञान, बुद्धी कर्म भेद परिपूर्ण. समजूनी येई कृपे जाण, भावे सेवा केली या. गुरु बोधी धरिता आवडी, सत्कर्म करण्या लागे गोडी. दुःखे संकटे देशोधडी, जाती गुरु कृपे. मोबदल्या विन परोपकार, दुःखी निराधारा देई आधार. ऐसे जो करी सत्कर्म सार, देवासी आवडे बहु. जासी अपंगिता मुळीच नाही, सेवी दुःखिता स्वार्थ न पाही. आप पर मानी सम सर्वही, तोची जगी धन्य. परी आज जगाची भक्ती स्थिती, पाहुनिया चिंता वाटे चित्ती. दाविती तैसे न आचरती, ढोंगची बहुतेक. वरवरुनी भक्ती दाविती, परी अंतरी हीन मती. कर्मे ही नीच आचरती, स्वार्थी आंधळे. अंतरी भाव भक्ती नसे, जना भुलविण्या सोंग खासे. भोळ्या भाविका शुद्ध दिसे, कैसा पावे देव. देवाचे भक्त जे असती, किंवा जे भक्ती करीती. त्यांनी पालटावी मती, भक्ती करिता. भक्ती नोहे लावणीची, पूर्ण कमाई देहाची. शक्ती हवी तपश्चर्येची, प्रत्येक भक्ता. तपाचे प्रकार असती तीन, कायिक वाचिक मानसिक जाण. निर्भीमाने होऊन लीन, भक्ती तप करावे. सत्य भक्ती साधण्या तपासाठी, जाणे न लगे गिरी कपाटी. संसाराची व्यर्थ ताटा तुटी, करणे न लगे. जोग घेण्याची गरज नसे, वेगवेगळ्या सजण्या वेशे. योग आल्या परी अनायसे, असावे सर्वा परी. वर्ण धर्म परी वर्तावे देही, नक्कल करू नये थोडीही. स्वकर्म धर्मी जरी मरताही, मानावा आनंद. शरीरे न करावी चोरी जारी, हिंसा वर्जावी जन्मभरी. व्यर्थ मना दुखविने संसारी, महत्पाप म्हणती संत. अंगे करावी साधू संत सेवा, सदा सुख व्हावे दुःखी जीवा. दुष्कर्म त्यागी सत्कर्म भावा, आचरावा नित्य नेम. परधन स्त्री विष समजावे, कष्ट करोनी कुटुंबा पाळावे. आप पर समान मानावे, रहावे लीन भूती. बोलावे सत्य मृदू भाषिणी, भावे प्रेमे ईश्वर स्मरणी. असत्य व्यर्थ कठोरपणे, बोलूच नये. सत्य बोलण्या भिवू नये, भगवंत नामा सोडू नये. छल कपट स्वार्थ असू नये, बोलण्या माझी. जे आपणासी असे ठावे, विचारिता सत्य सांगावे. व्यर्थ स्वार्थ अहं भावे, फसवू नये कोणा. या परी काया वाचा मनाचे, तप बोलिले असे साचे. या वीणा दिखाऊ वेश रंगाचे, व्यर्थ जाणा सर्वही. रंगती वेशे वरतुनी, परी भाव नसेची मनी. तया कैसा मोक्षदानी, घरके ना घाटके. यास्तव विनंती भाविक जना, नक्कल त्यागुनी भक्ती कराणा. काये वाचे मने तप साधाना, तेव्हाच भेटी संताची. तप केल्या भेटती संत, ज्यांच्या असे देव अंकित. संत सद्गुरु देव साक्षात, नसती वेगळे.
नावे रूपे अनंत असती, परी सर्वा तरी आत्मशक्ती. अवतार कार्या त्रिजगती, देही वसली संतांच्या. योग आल्या संत सद्गुरूचा, तन मन धने भाव सेवेचा. सद्भाव मनी तोची भाग्याचा, जाणावा भक्ती मार्गी. काही जण ऐकुनी संत कीर्ती, चमत्कार पाहुनी भळभळती. मनापरी पावता गुरुमूर्ती, नाचती माथा घेऊनिया. जगामध्ये सांगे बडे जानी, आमचे गुरु श्रेष्ठ त्रिभुवनी. महाराजांच्या ज्ञानासी कोणी, न पुरेची वदे ऐसे. गर्विष्ठपणे सांगे मोठेपण, विरोध होताची रागवे पूर्ण. बाणला संप्रदाय अभिमान, पूर्णपणे देही. निंदा करी तुझ्या साधू संतांची, पोहोचले नसती व्यर्थची. जना सांगे सोडा संगत त्यांची, भजा आमच्या सद्गुरूला. ज्यांच्या मनी आमुचा तुमचा, त्यावरी पगडा अहंकाराचा. मिळाला न गाठती भक्तीचा, घाट दुर्गम जो. दैव प्रतिकूल जव होता, ऐशावरी काही आपत्ती येता. गुरु लागी म्हणे न आर्जविता, संकट हे करा नष्ट. गुरु सांगती समजावूनी, प्रारब्ध भोगणे ज्यांचे त्यांनी. न चुकेची राव रंक ज्ञानी, शास्त्री मुनी पंडिता. ऐसे ऐकता वदे गुरुसी, सेविले मी खर्चिले धनासी. व्यर्थ गेले धिक्कार तुम्हासी, जना माझी करी निंदा. जना सांगे काय पडले, ढोंगी याने शुद्ध नाडले. नादी त्याच्या लागणे न भले, फसवा स्वार्थी असे तो. विषय सुखास्तव स्त्री जैसी, अतृप्त व्यभिचारिणी खासी. पती सोडूनी परपुरुषासी, होई संलग्न. स्वार्थी शोधी ऐसाची दुजिया, प्रत्यक्ष स्वार्थी अंतरी माया. भक्ती मार्गी जाणा गेला वाया, व्यभिचारिणी स्त्री सम. स्वार्थीच स्तुती कीर्ती वाखाणीती, गरजी अतृप्त निंदा करीती. ऐसी आहे जगी जनाची रीती, ओळखूनी घ्यावे. जगामध्ये स्वार्थची बोकाळला, मानव धर्म पदच्युत झाला. मानवा अधपतन होण्याला, स्वार्थची असे कारण. स्वार्थची झाला जीव अहंकारी, आप पर वृत्ती बुद्धी विषारी. लोपे पुण्य पाप अंगीकारी, स्वार्थची जाणा. अनुवंशिक दोष दुर्गुणी, पिता समची पुत्र वागे जनी. सर्व मिसळती अनुकरणी, घरचे आणि बाहेरचे. स्पर्शजन्या परी वाढे स्वार्थ, सर्वही आचरती एकमत. स्वार्थाविने नसेची जगात, दुसरे काही. जना दुःख होण्या हेची कारण, ज्ञान लोपे स्वार्थी वाढे अज्ञान. नराधम दुष्कर्मी जन जाण, वाढती बहु. सत्कर्म धर्म जणू जगातुनी, नष्ट झाला ऐसे वाटे मनी. चोहीकडे स्वैराचार वर्तनी, वर्तती स्त्री पुरुष. ऐसी स्थिती जव होई जगाची, दया येई सत्कर्मी संचनांची. उत्पत्ती करी संत भक्तांची, जगामध्ये भगवंत. संत भक्ता अलिप्त राहुनी, सद्धर्म कार्य करी मोक्षदानी. मानव धर्मा दुष्टा नष्टुनी, स्थापी रक्षी सदा. म्हणून जो संता शरण गेला, धन मने करी सत्कर्माला. अहर्निशी भावे गुरुपदाला, सेवी निज निष्ठे. ऐशा भक्तावरी करुणी कृपा, संसारी वर्तता मार्ग सोपा. दाऊनी प्रत्यक्ष आत्मरूपा, ईशरूपी मिळविती. जैसी सती महापतिव्रता, तैसेची आचरणे सर्व भक्ता. भक्ती केल्या मुक्ती सायुज्यता, मिळे गुरु कृपे. पतिव्रता जैसी स्वपती विना, परपुरुषा कधी पाहिना. स्वपतीच मानी सर्वस्व मना, गुरु भक्त व्रत तैसेची. सुख त्यागुनी पती वेगळे,
सती जैसे पती सह जळे, तैसेची भक्ती सत्कर्म आगळे सर्वाहुनी जगी. भक्ती मार्गाच्या मुख्य लक्षणा सांगतो तुम्हा लक्षात घ्याना. ठेविले अनंते तैसे रहाना, समाधान मानुनी. आवडी भावे हरी नाम घ्याना, परोपकार सत्कर्म कराना. मग तुमची सर्व नारायणा चिंता करणे लगे. निंदा स्तुती त्यागुनी जपा नामा, सोडू नयेची संसार कामा. नम्र भावे एकांती मेघश्यामा, स्मरावे अहर्निशी. सत्कर्मे अंगे सेवी दुःखिता, परोपकार करी मनी नम्रता. स्वसुख मान नसेची आघाता, सोशी नाम घेऊनी. आप पर भेद नसेची चित्ता, आचरूनी सांगे सत्कर्म युक्ती. सदा सर्वदा ऐसीच भक्ती, करी स्वये काही न मागे. न मागता रमा होय दासी, मागता काही न मिळे त्यासी. भक्ती केल्या सर्व ही आपैसी, मिळे भक्ती गुणे. म्हणून मनुष्य जन्मा येऊनी, जन्म सार्थक घ्यावे करुनी. सद्भक्ती विण कोणीही प्राणी, सुखी झाला न होत असे. सद्भक्तीचे सर्वही ज्ञान, जाणती सत्य साधू संत जन. आत्म उद्धारार्थ जावे शरण, त्यांची या चरण कमळी. साधू संता वाचुनी जगी जाण, तरण्या नसेची अन्य साधन. तन मन धन अर्पा जीवन, भव भय मग कैसे. संत बोध जेने ऐकिला, सद्गुरु सेवे जो लागला. सत्कर्म भक्ती जो आचरला, उद्धरला जगी तोची. ऐसेची नंगे स्वामी गुरु ज्ञानी, डभे गावी प्रत्यक्ष मोक्षदानी. अनन्य शरण जे चरणी, ठेविती स्वपदी सदा. असो आता नम्र विनवणी, ग्रंथ वाचकसे संत ज्ञानी. विश्वजीवन ग्रंथ येथुनी, संपत आला जाणावे. नंगे स्वामी गुरु कृपे या ग्रंथी, ज्ञानसार कथिले अल्पमती. आर्ष भाषा जाणुनी मनी संती, कंटाळू नये. मी असे तुम्हा संतांचा पोसना, मग मज कैसे कोठोनी ज्ञाना. बोबडे बोले बालक नाना, आई बापा आवडे बहु. तैसेच संत तुम्ही माता पिता, तुमच्याची प्रेरणे ग्रंथ करता. वाचन श्रवण करावे ग्रंथा, चित्ती मननासह. या ग्रंथाची संपूर्ण फलश्रुती, सांगण्या नसेची मज शक्ती. फलदाता नंगे स्वामी श्रीपती, देई जाणे स्वये. काम करूनी मजुरी मागणे, ही तर शुद्ध शूद्र लक्षणे. फळ मागुनी भक्त म्हणविणे, लाजिरवाणे भक्ता लागी. करिता एकाग्र मने वाचन, शुद्ध भावे श्रवण मनन. ग्रंथ ज्ञाना परी आचरण, करावे अहर्निशी. ज्या त्या परी नंगे स्वामीनाथ, भक्ती जाणुनी फळ साक्षात. देतील ऐसे मम हृदयात, विश्वासे वाटत असे. अखंड हृदयी नंगे नाम, अनन्य भावे करा पारायण. कृपा करील नंगे भगवान, सद्भक्ती केल्या. जय जयाजी नंगे दातारा, भक्त मानस चकोर चंद्रा. विश्वनाथा गुरु विश्वंभरा, नंगे स्वामी. मन बुद्धी चित्त अहंकार, तुझिया पदी लीन निरंतर. सत्संग द्यावा सार विचार, मागणे हेची असे. तू देऊ न शकसी ऐसे काय, कृपा होता निरसी मोह भय. अखंड हृदयी नाम पाय, कृपे ठेवी माझी या. तुझेची ज्ञान तुझाची ग्रंथ, तुझा तुलाची समर्पित. मी तव कृपे दास अंकित, माझे नसेची काही. परी अंतरी वाटे ऐसे, तू माझा भावे इच्छा असे. परी तुझिया मनी जैसे, करणे नंगे स्वामी. अध्यायी केले असे कथन, सत्कर्म भक्ती ज्ञान विवेचन.
पाखंडी आणि भक्त लक्षण व्रत गुरु भक्तांचे सद्बुद्धी लक्षण महिमान स्वार्थ निस्वार्थ भक्त लक्षण लिहिले यथामती परिपूर्ण नंगे स्वामी कृपे स्वयं बोल नंगे स्वामीचे ज्ञान असे हे जनहिताचे विश्वनाथ वदती वाचे जना लागी पंडित आणि सखाराम भक्ती करीती विश्वास ठाम लिहिण्याचे करीती काम दोघे मिळून इति श्री ग्रंथ विश्वजीवन नाथ नंगे भगवान विश्वनाथ चरणी लीन वदली वाणी 31 तमोध्याय गोडहा ओवी संख्या 112 श्रीनाथ नंगे महाराज समर्थ श्री दत्तात्रेयार्पणमस्तु हरे नमः हरे नमः.